अजिबात तेलकट न होणारे टम्म फुगलेले असे भोपळ्याचे घारगे बनवतीये. हे जे घारगे आहेत ना, हे घारग्याचं पीठ मळताना आपण आतमध्ये असा एक पदार्थ घालणार आहोत, ज्याच्यामुळे आपले घारगे जे आहेत ते अजिबात तेलकट होत नाहीत. खुसखुशीत असे होतात, टम्म फुगलेले असे जास्त वेळ राहतात. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे एक पाव किलोची भोपळ्याची शीर घेतलेली आहे आणि ह्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. छोटे-छोटे असे तुकडे करून घेते, कारण हा भोपळा मी उकडून घेणार आहे. ह्याच्या जी साली आहेत ना भोपळ्याच्या, ह्या सगळ्यांच्या काढून टाकायच्या आहेत. सगळ्या भोपळ्याच्या साली काढून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये हा भोपळा घालून घेते आणि या भोपळ्याबरोबरच इथे 1 वाटी गूळ घातलेला आहे आतमध्ये. इथे मी पाव किलोच्या प्रमाणामध्ये भोपळा घेतलेला, तर त्याच्यासाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत चांगल्या. मस्तपैकी इथे भोपळा शिजलेला आहे आणि गूळ पण पूर्णपणे वितळलेला आहे. एकतर हाताने हा भोपळा आपण मिक्स करून घेऊ शकतो. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे, म्हणजे पटकन असं बारीक होणार सगळं. तर इथे भोपळा आणि गूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे इथे. हाताने बारीक केला तरीही चालू शकतं, पण इथे छान अशी प्युरी तयार झालेली आहे मिक्सरमध्ये लावल्यामुळे. इथे मी 1 वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 टेबलस्पून भरून बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर बेसनच्या पिठामुळे ना घारग्यांना खमंगपणा येतो. पाव कप इथे एकदम बारीक रवा असतो तो वापरलेला आहे. तुमच्याकडे जर एकदम बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडा रवा जो असतो तो मिक्सरमध्ये बारीक करून सुद्धा वापरू शकता. घारग्यांना कुरकुरीतपणा यावा म्हणून इथे मी 2 चमचे भरून तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घेते इथे. आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपले घारगे जे आहेत ते तेलकट होऊ नयेत आणि खुसखुशीत व्हायला हवेत, म्हणून मी इथे 1 टेबलस्पून एवढं तूप घेतलेलं आहे. तर हे तूप जे आहे ते एकदम कडकडीत असं करायचं आहे आणि तुपाचं मोहन आपण आतमध्ये घालणार आहोत. तर इथे सगळं तूप घालून घेतलेलं आहे. पहिल्यांदा चमच्याने ढवळून घ्यायचं आहे, कारण कडकडीत असं तूप आहे. हात भाजण्याचे चान्सेस असतात. आणि जर असं कोमट असं झालं ना, की हाताने व्यवस्थित असं सगळ्या पिठाला लावून घ्यायचं तूप. छान असं तूप लागलेलं आहे बघा पिठाला. आणि हे सगळं पीठ जे आहे ते आपल्याला ह्या प्युरीमध्ये घालून घ्यायचं आहे भोपळ्याच्या. आणि पीठ व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. इथे मी 1च वाटी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आणि अजून हे पीठ लागणार आहे. जसं-जसं पीठ लागणार ना, तसं-तसं आतमध्ये घालायचं आणि पीठ मळायचं आहे. तर मी इथे अजून 1 वाटी पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये पीठ लागणार त्या प्रमाणामध्ये घालून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी मी इथे वेलची आणि जायफळाची पावडर घातलेली आहे. आणि ही घालायची आणि व्यवस्थित असं पुन्हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा. थोडंसं इथे तेल लावलेलं आहे मी पिठाला आणि पीठ व्यवस्थित असे मळून घेते आहे. पीठ मळून झाल्यानंतर ना 5 मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. आतमध्ये आपण रवा घातलाय तो जरा असा फुलला जातो आणि छान असं पीठ मस्त तयार होतं. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत. आता पुन्हा एकदा मळून घेते व्यवस्थित असं आणि छोटे-छोटे गोळे करून घ्यायचे. आणि इथे मी खसखस घेतलेला आहे. काही घारगे मी खसखस लावून बनवणार आहे आणि काही घारगे जे आहेत ते मी त्यांना तीळ लावणार आहे. तर इथे मी एका बाजूला खसखस लावून घेतलेला आहे व्यवस्थित असा. आणि खसखसाची बाजू खाली ठेवायची आणि वरच्या बाजूने थोडंसं तेल लावून घेतले. तेल लावून लाटून घेणार आहे. तेल लावायचं नसेल ना, तर तेलाच्या ऐवजी तांदळाच्या पिठाचा वापर केलात ना, तरी चालू शकतं. तर इथे अशा पद्धतीने मी घारगा लाटून घेतलेला आहे. जास्त एकदम पातळ करायचं नाही, मग ते फुगत नाहीत घारगे. एवढ्या प्रमाणामध्ये असं जाडसर झाला पाहिजे तो. आता तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं. एखादी छोटीशी गोळी घ्यायची आणि ती आतमध्ये सोडून बघायची. लगेच वर आली ना, की समजायचं तेल आपलं पूर्णपणे तापलेलं आहे. घारग्याला आपण जिथे खसखस लावलेला ती बाजू खाली ठेवायची आणि आतमध्ये सोडायचा. लगेच मस्तपैकी असे फुगले जातात हे घारगे. आणि घारगे बनवताना 5-6 असे गोळे करून घ्यायचे आणि तेवढ्याच पिठाचे घारगे करून घ्यायचे. आणि बाकीचं पीठ तोपर्यंत झाकून ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही. तर इथे मस्तपैकी दोन्ही बाजूनी घारगा भाजलेला आहे. इथे मी बाहेर काढते तेलातून. आणि हे अजिबात तेलकट होत नाहीत. मस्त खुसखुशीत असे घारगे बनवून तयार होतात. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तीळ लावलेले घारगे बनवणार आहे. तर इथे मी पिठाची गोळी घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने तीळ लावून घेतलेत. थोडंसं तांदळाचं पीठ खालच्या बाजूला घातलं आहे आणि थोडंसं वर
आणि व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं असं जाडसरच घारगा ठेवायचा, म्हणजे छान होतात. आणि पीठ लावलेले जे घारगे आहेत ना, पटापट असे लाटून होतात. तेल व्यवस्थित असं गरम-गरम असताना तेलामध्ये इथे घारगे सोडलेले आहेत आणि जसे-जसे फुगायला लागतात ना, तसा गॅस ना थोडासा मीडियम करायचा. एकदम बारीक नाही करायचा. मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे म्हणजे मस्तपैकी आतमध्येपर्यंत असे भाजले जातात आणि सगळे घारगे मस्तपैकी फुलले जातात हे. तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत हे घारगे आणि छान असा रंगसुद्धा आलेला आहे. घारगे तेलातून काढल्यानंतर ना एखाद्या जाळीवर ठेवायचे म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ना ते सगळं निघून जातं. तर इथे मी दोन्ही प्रकारे घारगे बनवलेले आहेत. खसखस लावून आणि तेल लावून. खूप सुंदर असे घारगे बनवून तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. आणि हे जे घारगे आहेत ते चांगले आठवडाभर टिकतात. कुठे बाहेर जायचं असेल तर आपण हे बनवून घेऊन जाऊ शकतो किंवा मुलांना शाळेच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकतो. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच मस्त-मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.